आता बघा मी मुंबईला निघालेलो आहे. आता गावावरून आलेलो आहे मी आणि इकडे सासू सोना बनवतात आहेत. राहू दे ना इकडे. पण मला म्हणजे आपण जेव्हा मीटअप केले होते ना गेल्या वर्षी ते पोहोचलो मी ताईच्या इकडे. तिथून आला नमस्ते सर्वांना. आता बघा मी मुंबईला निघालेलो आहे. आपलं घरबीर प्रॉपरली लॉक केलेलं आहे. बुबू पण आपल्या आतमध्ये खात आहेत. आणि तुम्ही विचारता ना बुबूला आम्ही गेल्यावरती कोण देतं, तर पाठी जो बंगला दिसतोय, पाठी जो घर दिसतोय, तर त्यांचे डॉग्स आहेत. मी जेव्हा येतो तेव्हा इकडे येतात ना, मग ते आपल्या घरी जातात मग बाजूला. आणि बघा हातात एक बॅग आहे आणि एक्झॅक्टली वाजलेला होता 9:42. दिसतंय का तुम्हाला? तुम्ही विचार करा रत्नागिरीला असून फक्त 5 मिनटात, आता 10 मिनटात मी वॉकिंगनी पोहोचेल. माझी गाडी 10 वाजते. 9:42 झालेले आहेत. चल तर घर बघू शकता तुम्ही आता आणि आजूबाजूचं. तर असं आपला रस्ता जातो बाहेर. माझ्या हातात बॅग. तर ही बघू शकता बघा, रस्ता असं साईडला आहे आणि ही पाऊलवाट झालेली आहे बघा. इथे बघा सवाटा स्टेशन आलं आहे. मी जरा झोपलो होतो, तर ट्रेन क्रॉसिंगला थांबली. काय खरं नाही बघा, केवढा पाणी आलाय बघा. एवढा पाऊस असतो का दिलू? हे दिलू एवढा पाऊस असतो आपल्याकडे? नाही बोल. नाही नाही
तर इथे बघा आता गावावरून आलेलो आहे मी आणि इकडे सासू सोना बनवतात आहेत किती मोदक. हे मोदक किती असतील तुम्ही जरा गॅस करू शकता? ॲट दी एंड तुम्हाला सांगतो, पण आता कमेंट करून सांगा हे किती असतील आणि काय प्रोसेस आहे ही, काय आहे ते तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवणार आहे मी. पण हे कसला चुरा आहे? बिस्किटचा चुरा. बिस्किटचा. आणि हे काय आहे? खोबरं. कसं करायचं एक दाखव मम्मी. एक घ्यायचा असा साजूक तूप घ्यायचा नाजूक हाताने. हा बाबू आहे आतमध्ये आमची. बिस्किटचा चुरा घ्यायचा. आणि हे कशाला एवढे बनवले मम्मी? एवढे कोण खाणार आहे? खाणार ना, आपल्या बाप्पासाठी नैवेद्य लागतो ना, दरवर्षी आपण प्रसाद देतो ना. हां मग अजून आपण प्रसाद नाही दिलाय, तू गावाला गेलेला. हां तर यावेळी आम्ही आता हा तू आला ना, हां म्हटलं आपण प्रसादाची तयारी करूया. हे असं भरायचं आहे ना. तर काजल बाई हावर येऊ भर मग फाईल. ती म्हणते फॅन बंद आहे. हा काय हा. चला दोघांमध्ये आणि असा गॅप ठेवायचा ना मध्ये. हा. असा गॅप ठेवायचा आणि असा आपला हा व्हाईट चुरा भरायचा. तुम्ही बघितले का आपले रत्नागिरीचे व्हिडिओ? बघितले, मस्त वाटले. मस्त वाटले. नवीन काहीतरी बघायला भेटलं. ओके. तर असं झालेलं आपला मोदक आहे ना. हा. हे किती असेल मग? हे 100 क्रॉस आहेत है ना काजल? 100 क्रॉस. तर प्रत्येकानं आज मम्मी डबल मिळणार वाटतं. हा, आणि पाऊस बघ किती पडतोय बाहेर, पाणी किती भरलंय. तरी आरती होणार, फंक्शन्स कॅन्सल होतील. आज काय होते? वेशभूषा होती ना इकडे, वेशभूषा होती, छोट्या फॅन्सी मोठ्या ड्रेस. होती. तर ती कॅन्सल होणार आहे, उद्या जाईल. ती काय नंतर पण करता येईल है ना. हा, नंतर पण करतात. तुम्हाला बाहेर पाण्याचा आवाज येत असेल, ते कसं पाऊस पडतो आहे. मंडपच्या वरती जेवढा पाणी साठलेलं असतं तर एकदम जोरात पडत राहतो तो. आणि इथे बघा आमचे मोदक रेडी आहेत. तर वेगळी रेसिपी आहे. आणि टोटल काउंट ताईने केले तर ह्याचे टोटल काउंट झाले आहेत 162 मोदक. काजल रेडी आणि मम्मी अगरबत्ती घेऊन रेडी. जाऊया आपण. चला दिलो आहे का मध्ये. कार्तिक फेकून द्या त्या डब्यात. हे राहू दे ना इकडे. आता हे कधी वाटायचे? आरती झाल्यानंतर वाटते. आरती निश्चित आहे. जिलू बघा आमच्या मध्येच राहते ना. तेव्हा शॉर्टकट आहे. कोणाचं पाणी घेतला? मुलं बघ काय करतात. जरा पुढे लावते, जरा पुढे लावते बघ, पुढे जास्त पाणी आहे. हे स्लॅक्स भिजवला. आता काजल तो गाणं माहिती आहे? गुजराती गाणं हे का पाठी अटकते? जाऊ दे. हा तो गाणं कोणतं काजल? बोल ना. आता काय झालं? आता इकडे ताई पण आहे आणि मम्मी पण आहे. बोल ना गाणं काजल. काय दोघं नाही, तूच बोल ना. मागे दिल आहे पाठीमागे. हा बघितलं. खाली दिल आहे. गीत आहे. लास्ट ते जाऊ द्या, नंतर बोलूया है ना. वर बोलूया. वर बोलूया काय. नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग सर्वांना. आज बघा आपलं गणेश विसर्जनसुद्धा होणार आहे आणि आज मला ताईला घरीसुद्धा सोडून यायचं आहे. ताई आपल्या घरी जाणार आहे आणि कालच गावावरून आलो आहे. तर आता बघूया आपण पुढे काय काय होतं ते. आणि इथे मला तुम्हाला दाखवायचं आहे हे 2 वस्तू बघा. हे पण मला म्हणजे आपण जेव्हा मीटअप केले होते ना गेल्या वर्षी, खूप सर्व 5-6 मीटअप केले होते, त्यावेळी मला हे सर्व सबस्क्रायबरने दिले होते. तर मी असं तुमचे दिलेले एकदम गिफ्ट्सने एकदम जपून वापरतो एकदम, आणि आवडीने वापरतो मेन म्हणजे तरी. हे झालं. आणि हे काय विचाराल तर आता तुम्हाला दाखवतो बघा.
हा माझा जुना वॉलेट. हा पण मला ताईनी आणि मम्मीने गिफ्ट दिला होता. एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, पण हा आता जुना झालेला आहे. आतमधून पण एक बघा पूर्ण फाटलेलं. आणि आता जर वॉलेट दाखवलं म्हणजे याच्या आतमध्ये काय असेल. हा बॉक्स उघडला आणि कोणी दिला होता जरा कमेंटमध्ये सांगा, कारण मला याच्यावर नाव नव्हतं. हा बॉक्स एकदम चांगल्या प्रकारचा बॉक्समध्ये आलेला आहे. कलर पण ऑलमोस्ट तोच आहे माझा. वा छान वाटतं एकदम. हातात घेऊनच वाटतं एकदम मस्त आहे. कार्ड बीट ठेवायला आहे. चला आता हा यूज करूया आपण. आणि या दोघांसाठी थँक्यू परत. इथे बघा जसं आपण घर साफ करतो ना, तसं एकदा ना महिन्यातून 2-3दा ना असं जरा वॉलेट पण साफ करायचा. आता हा बघा आता जुना होता म्हणून ठीक आहे, पण जास्त बघा काय होतं त्याच्यात. हे बघा सर्व काय होतं, हे सर्व बिलं, हे आपले रेल्वेची तिकीट, आपलं पेट्रोल पंपचं, हे आपलं डीमार्टचं शॉपिंग आणि काय काय वेगवेगळं असं होतं बघा. एवढं सगळं पेपरच होते म्हटलं त्याच्यात. आपलं नवीन वॉलेट रेडी आहे. आता इकडे एक मोठा माणूस एक छोटा माणूस, पण सामान बघा केवढं. हा एक बॅग, हे 2 बॅग, ही बॅगेच्या बॅगवरती बॅग राहील. हे 2 बॅग, तू आता एक एक घेऊन जा. तिसरी बॅग. मी चाललो. आणि अजून हे बघ इकडे सामान बापरे, हे बघ. ट्रक बुक करायला पाहिजे होता. आता आई आणि बाबू घरी चालली. त्यांच्या बिल्डिंगचा पण आज गणपती जाणार ना, मग बाबू पहिल्यांदाच आपल्या गणपतीचं पण दर्शन घेईल. इथे पोचलो मी ताईच्या इकडे. किती आला होत नाही. सामान आहे ना व्यवस्थित.
काय तिघं जण सेम सेम झोपलेत. जेवली ना हा उतारी झोपली होती. तिला म्हटलं उतारी नको झोप, खुशी झोप. जेवल्या जेवल्या तर ही पण खुशी झोपली. सर्वजण झोपलेत असेच. बाबू दिलू ताईला सोडून आलो. आणि तुला एक सांगायचं आहे, लालबागच्या राजाचं पण दर्शन घेऊन आलो. काय म्हणतो मी सांगतो बघ, ताईकडनं ताई बोलली झोप आता नंदावू नको. काय आणि आमच्याकडे फिरव. फिरवलंच आहे. असं कर. आता तुम्हाला सांगतो. तू इकडे फिर. मी आहे ना, फिरलेलोच आहे. असं असं आमच्याकडे फिर. हा आमच्याकडे तो फिर. हा अरे असा फिर. असा? कधी पाय पड. हे काय लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन आला ना म्हणून. नाही, मला वाटलं नव्हतं. मी ऍक्च्युली काय केलं, ताईकडनं निघालो, शेअरिंगने गेलो. लोअर परेलला उतरलो टॅक्सीने, शेअरिंगने. मग लोअर परेल पासून करी रोडला गेलो. तर करी रोडला जायच्या अगोदर बघितला की लालबागचा राजा आणि पोखलीचा चिंतामणी किती लांब आहे. बघितला तर 1 किलोमीटर का अर्धा किलोमीटर होता. बोललं जाऊ दे, आपल्या स्टेशन पासून म्हणजे 20 मिनिटं आहे. बोललं चालत जाऊया, बोलूया. बापरे. स्टेशन पासून जरा पुढे गेलो तर टर्निंगला तिकडे होते. एवढा जेवढे माणसं आणि तिकडेच अशी टर्न घेते, म्हणजे घेत होते. टर्न घेत होते. म्हणजे मला एकदम पुढे पण जायला नाही लागलं. मी पण गेलो आणि ते पण आले असे. बघ मी गेलो आणि मग ते असे टर्न झाले. मग तुला ताईच्या आणि बाबूच्या मुळे दर्शन झालं. आणि तुम्हाला सर्वांना पण म्हणजे मी विचार नाही केला होता तिकडे जाईल, पण तुम्हाला सर्वांना पण मी दाखवलं. तुम्ही सर्व जाऊन आला असेल. आम्हाला पण दर्शन झालं पप्पूच्या वेगळी. लय मजा वाटली मला. असं वाटलं मी पण गेलो आणि ते पण आले जवळच. आता मम्मीला तुझी भेट व्हायचीच होती. आणि क्राऊड खूप होतं, खूप गर्दी होती नेहमीप्रमाणे. पण तू सांग, बाबूला दर्शन झालं का त्या बाबूच्या गणपतीचं? त्या गणपतीचं पण झालं, वरलीचा राजा त्याचं पण झालं. अजून एक सांगायचं होतं की तिकडे माणसांना सकाळपासून गेलेली आहेत. सकाळपासून त्या स्पॉटवर उभी होती की असं टर्न मारेल, कारण सर्वीकडे गर्दी आहे ना. मी तर मला हार्डली 3-4 मिनिटं झाली असेल तिकडे जाऊन. गेलो आणि लय जोरात ओरडायला लागले. मी बोललो काय आलं, मला बोललं लय लांब वाटतं जायला, पण जवळ आलं. पावडर का लावली? आम्ही आता तयारी करतोय ना. कुठे? आता आपले गणपती जाणार ना. मग गणपती बाप्पा बोलता, आता एवढं तिकडे दुसरं घर घेतलंय, आता कशाला इथे राहता, माझ्याबरोबर बाहेर पडा. बरोबर असे बोलतात. आता मी जरा पडली होती, अचानक वाटलं आता गणपती बाप्पा आपले जातात, तर आपण पण गणपती बाप्पा बरोबर जाऊया. असं दिल पण आपली बघा कशी आराम करते. तिला पण यायचं आहे, घाई झाली आहे. तिचा फर्स्ट डे असणार तिकडे. आणि इकडे बघा सर्व पॅकिंग चालू आहे, कारण हे सर्व सामान आमचं इकडेच ठेवलं होतं, आम्ही नेलंच नाही. हे आता हे सर्व न्यायचंय. लागणार होतं ना सगळं, नेहमीसाठी तेवढं सामान ठेवलंच होतं. आणि तुम्हाला अजून भांडी बिंडी आहेत, ती नंतर घेऊन एक छोटा टेम्पो लागणार आपल्याला. लागणारच, कारण शेगडी आहे, छोटा सिलेंडर आहे. पण आज मम्मीचा ह्या घरी शेवटचा दिवस लास्ट असं काही येत जात राहणार. पण आता पण असं नाही शेवटचा दिवस. आज ऑफिशियली आज मम्मी तिकडे जाणार है ना. चला करा पॅकिंग. आणि दिल पण आपली आज जाणार. दोघांचा फर्स्ट डे. तरी तू तर आली आहेस. दिल घरातनं पहिली टाइम बाहेर पडते आहे. या घरातून 7 वर्षांनी दुसरीकडे. 7 वर्षांनी तिथं 7वा वर्ष चालू आहे दिलचा. तिला पण वेगळे फ्रेंड्स भेटतील. नवीन घर, नवीन बाथरूम, नवीन सगळं तिच्यासाठी. तिला जिकडे जायचं तिकडे बघूया ती कुठे जाऊन कुठे आपलं हे करते. कुठे करते ते बघायचं पहिलं. जे जिकडे ती करेल ते तिचं. ते हॉल असू दे, नाही तर बेडरूम असू दे, नाही तर काही असू दे, ते सगळं तिचं. कुठे झोपते, कुठे पहिली एंट्री करते आणि कुठे झोपायला जाते ते बघायचं पहिलं. आणि याला कधी कुठे जाते ते पहिलं बघायचं. सुसूला बघा एवढं सर्व सामान आहे. हे एवढं सर्व सामान इथे. पण तसं आपलं स्टूल आहे आणि सर्व काय काय तिकडे आहे, म्हणजे हेच लागणार. चला करा पैसे.